नमस्कार, हांव ऐश्वर्या खोर्जेकर. गोमंतक टीव्हीचे तुमकां सगळ्यांक येवकार. तनिष्का व्यासपीठ आणि गोमंतक टीव्ही तुमच्या मुखार घेवन आयला नव तेजस्विनी कार्यावळ. आता आमच्या वांगडा आसा गोंयचे तशेंच भारताचे नांव व्हड करपी ग्रँड मास्टर भक्ती कुलकर्णी. ह्या कार्यावळीची फुडली सुत्रां ज्योती ताई कडेन सोंपयता. नमस्कार. समेस्त दर्शकांक माये मोगाचो उर्बे भरीत येवकार आनी परत एकदा नमस्कार. आयज 90 दीस. आज मेरेन आमी वेगवेगळ्या बायलां विशयी वेगवेगळ्या विशया विशयी खूब भासाभास केली. आज आमचे कडेन अशी एक व्यक्ती आयिल्ली आसा. ताचे पयलीं आमी पळयतात की सोशल मिडियाचेर खूब फावटी बायलांच्या बुद्धिमत्तेचेर बायलांच्या कर्तृत्वाचेर खूब अशे जोक्स येतात किंवा तुमी जेन्ना वॉट्सॅप उगडटा तुमकांय कोण तरी मैत्रिणी धाडटात. एखादी बायल जर गाडी फुडें चलयता कोण तरी जाल्यार ती बायल म्हणूनच ती स्लो चलयता अशे खूब कॉमेंट्स आमकां आयकूंक येता. पूण आज हांगा बुद्धीची सम्राज्ञी म्हणूं येता. जाणें बुद्धीच्या बळाचेर आमचें गोंयचेंच नांव न्हय तर भारतांत सुद्दां भक्ती कुलकर्णी हें नांव फामाद आसा. हालींच तांकां अर्जून पुरस्कार घेतना राष्ट्रपती भवनांत राष्ट्रपतीकान घेतना आसतना आमच्या सगळ्या बायलांक खूब आनंद जालो. आज खास खरें आतांच तें गोंयांत आयलां तरी तांकां मेळून आज आमी खास अशें तांकां आमंत्रीत केल्लें आसा. भक्ती नमस्कार. थँक्यू. नमस्कार. भक्ती तुज्या विशीं आमकां सगळ्यांकूच अभिमान आसा कारण आमी तुमकां पयलीं ग्रँड मास्टर म्हूण पळयताले आनी हा म्हणटा भक्ती खंयच्या खंय पावलें आनी आज तुवें अर्जून पुरस्कार घेतलो. भोव मानाचो प्रतिश्ठेचो हो पुरस्कार एका चलयेक गोंयांत पयलेच फावटी मेळटा हाजो आमकां खूब अभिमान आसा आनी त्याच खातीर खास गोमंतकान आज तुमकां हांगा आमंत्रीत केल्लें आसा. तर ह्या बुद्धीबळाची आवड तुका केन्ना साकून म्हणजे आवड निर्माण केन्ना जाली? ओके. सो हांव जेन्ना 2 वर्साचें आशिल्लें तेन्ना म्हजो डॅडी ही यूज टू प्ले इन हीज कॉलेज डेज. सो बिकॉज ऑफ सम फायनान्शियल प्रॉब्लेम्स तो खेळूं शकूना म्हणजे फुडें खेळपाक ताका डिफिकल्ट जालें. सो ही हॅड डिसायडेड की कोण चली आसूं दी नाल्यार चलो तो शिकोवपाचोच आशिल्लो चेस हय तेज्या भुरग्याक. सो ही वॉज व्हेरी हॅपी वेन आय वॉज बॉर्न आनी ताणें डिसायड केलें की म्हाका चेस शिकोवन करियर करपाक स्टार्ट केलें. आनी जेन्ना हांव 4 वर्साचें आशिल्लें तेन्ना हांवें म्हजी फर्स्ट चेस टॉर्नामेंट खेळ्ळी इन बांबोलीम. हय आनी आय हॅड स्कोर्ड आय थिंक 2 points बट आय वॉज द यंगेस्ट पार्टिसिपंट. सो सगळ्यांक मातशें कौतूक दिसलें आनी दॅट वॉज द फर्स्ट टायम वेन ऑर्गनायजर्स gave me a small memento as a prize to encourage me. आणि तशी सुरवात जाली चेसची. तुजो घरा एक दोनदा आयलां तुजें घर जें सगळें मानचिन्नां आनी तुजें पुरस्कार भरून गेल्लें आसा खरें बरें दिसता. पूण ते 4 वर्साच्या उपरांत मागीर तुजें शिक्षण बुद्धीबळ तुवें कशें सगळें अशें समतोल कसो राखलो? हांव खूब भाग्यवान समजता म्हाका इतले सपोर्टीव पेरंट्स मेळ्ळे आनी म्हजी स्कूल महिला नूतन दे सपोर्टेड मी इन अ व्हेरी ह्यूज वे. कारण हांव जेन्ना स्कुलान वचपाक शकनाशिल्लें तेन्ना म्हाका आय रिमेंबर वर्सान हांव ऑलमोस्ट सम 20 टॉर्नामेंट्स आय यूज टू प्ले. हय. सो माय स्कूल टिचर्स माय प्रिंसिपल्स दे यूज टू अलाव मी टू गो टू स्कूल ॲट 10 o'clock इन द मॉर्निंग इन्स्टेड ऑफ 7:30. सो खूप मला मदत मिळाली सगळ्यांकडून पेरेंट्स कोचेस स्कूल. भक्ती असा कोणता क्षण होता की ज्या क्षणाला तुला वाटलं की हेच आपलं क्षेत्र आहे आणि आपल्याला हेच खेळलं पाहिजे? लहान असताना आपण सगळेच खेळ खेळत असतो आणि सगळेच खेळ आवडत असतात, पण असं कधी जाणवलं की बुद्धिबळच माझं क्षेत्र आहे आणि मला यात पुढे करिअर करायचं आहे किंवा मी यात पुढे जाणार आहे? अच्छा, खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे. कारण ज्या वेळेला मी 7 वर्षाची होते तेव्हा मी माझी पहिली नॅशनल्स खेळले गुजरातला आणि फर्स्ट टाईम मला आणि गोव्याला ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं. सो त्यानंतर म्हणजे माझ्या वडिलांनीच मेनली ठरवलं की हिला चेसमध्ये घालायचं. त्यामुळे मला कळायच्या आधीच मी ऑलरेडी चेसमध्ये आले होते, पण जशी जशी मी टुर्नामेंट जिंकले मेडल्स जिंकले तशी मला आवड भरपूर निर्माण झाली. आणि तो एक वेगळा क्षण असतो ज्या वेळेला म्हणजे फॉर एक्झाम्पल मी इराणला गेले होते 2006ला. एशियन टुर्नामेंटसाठी माझी निवड झालेली आणि तिथे मी गोल्ड मेडल जिंकलं होतं इंडियासाठी. आणि त्यावेळेला प्राईज डिस्ट्रीब्युशनमध्ये ज्या वेळेला इंडियाचं भारताचं राष्ट्रगीत वाजवलं जातं गोल्ड मेडल देताना तेव्हाचा तो क्षण एक खूप असा अविस्मरणीय असतो. त्यावेळेला मला मे बी 14व्या वर्षी आपण म्हणू शकतो वाटलं की येस अभिमान वाटला अभिमान वाटला आणि असं वाटलं की येस मी चेस म्हणजे खेळू शकते. देवानी मला चेसमध्ये
थोडीफार टॅलेंट दिलेलं आहे. सो हॅव टू कंटिन्यू इन दिस. भक्ती खरें म्हळ्यार सगळ्यांनी देख घेवपाक जाय. तूं एकटेंच चली बापाय आवयलें आनी चली भुरगें आसून तुका म्हणजे तूं कितलेशे देशान गेला. म्हाका दिसता कितले देश जाले आसतले. 50 देशान ते गेला. आनी येदें व्हडलें काळीज जाय. आज तुज्या बरोबर सुद्दां तुमची हांगा आई आयिल्ली आसा. तांचें आमी स्वागत करता. बरें दिसता तुमी खास ताका हांगा घेवन आयली. सो ह्या 50 देशान फिरता आसतना आईक बाबाक एक भुरगें चली भुरगें वतना हाजी तुका कितें काळजी तांची दिसताली की तांकां तुजी कशी काळजी येताली. हय. सो म्हजें इंटरनॅशनल करियर 2006 स्टार्ट जालें जेन्ना हांव इराण गेलें फर्स्ट टायम. आणि आत्तापर्यंत हांव 50 देश फिरून आयले पण आय कूड नॉट टेक माय पेरेंट्स अलॉंग विथ मी. सो आय एम प्लॅनिंग टू टेक देम फॉर सम कंट्रीज टू सी अलॉंग. आणि एक वेगळीच रिस्पॉन्सिबिलिटी आसता म्हजी आनी तांकांय म्हजी. पण इन ऑल द टॉर्नामेंट्स आय वॉज फॉर्च्युनेट टू हॅव माय कोचेस ऑर माय फ्रेंड्स. सो गव्हर्मेंट ऑफ इंडिया आमच्या बरोबर कोचेस धाडटा. सो मोस्ट ऑफ द टायम म्हजो जो गुरू आशिल्लो रघुनंदन गोखले सर, ही इज द्रोणाचार्य अवॉर्डी फ्रॉम मुंबई. सो तो खूबदां येतालो म्हज्या बरोबर, नाल्यार म्हजी टीममेट्स आसताली. सो इन अ वे आय वॉज फॉर्च्युनेट टू हॅव अ गुड कंपनी अलॉंग. बुद्धी कशी वाडयतात तुमी. म्हणजे बुद्धी आनी बळ तुका पळय बळ मातशें कमी आसा म्हणल्यार बुद्धी तुका ती चड घालची पडटा. सो त्या बुद्धी खातीर कितें एक्सरसायज करचें पडटा. हय, व्हेरी गूड क्वेश्चन. नॉट जस्ट फॉर चेस प्लेयर्स पण म्हाका दिसता सगळ्यांक ही गरज आसा आत्तां सद्या. कारण जर आपली मनस्थिती आपलो ब्रेन जर एक्टीव आसा जाल्यार वी कॅन डू एनीथींग. सो आय डू प्राणायाम. हांव प्राणायाम करता आनी मेडिटेशन करता आनी सतत कितें तरी पॉझिटीव वाचता नाल्यार पॉझिटीव फीड करता हांव स्वताच्या मायंडीक. सो फॉर द फर्स्ट टायम वेन आय गॉट टू रीड अबाउट युअर डॉटर संपदा कुंकोलीकर्स बुक, आय वॉज व्हेरी इम्प्रेस्ड. आनी खूब बेस्ट बुक्स बरयता ती ऑन मोटिवेशन, ऑन पॉझिटीव थिंकींग आनी मोटिवेशन. सो आय गॉट रियली इन्स्पायर्ड. सो अशी हांव सेल्फ हेल्प बुक्स वाचता. दिली खूब वर्सां पयलीं ताजें तुवें नोट केल्लें की आपूण संपदाचें. तेन्ना संपदाकय खूब फोन आयिल्ले आनी खूब पुस्तकां लोकांनी व्हेल्लीं की भक्ती वाचता. सो तुजें तें मोठेपण. आनी खावपाचें कितें म्हणजे कितें खालें आतां काय बुद्धीचें काम म्हणून अशें. एक्चुली तशें हांव चड रायस खायना कारण रायस खातकर मातशें हय सुस्ती येता. सो आनी स्वीट्स अवॉयड करता. तशें आवडना म्हाका स्वीट्स तितले. सो आय ट्राय टू ईट मोर रॉ फूड आनी फ्रुट्स. आय एम टोटली वेजिटेरियन. जेन्ना तूं राष्ट्रपती भवनान गेलें आनी थंय तुवें तें एवॉर्ड घेतलें, म्हाका दिसता आई बाबाय थंय आशिल्ले, आमी दिश्टी पडले. तो खीण कसो सांगतलें तूं. एकदम अविस्मरणीय क्षण आशिल्लो तो. लास्ट इयर नोव्हेंबरान फंक्शन जालें आनी म्हणजे इतल्या वर्साची आमची सगळ्यांची मेहनत गॉट recognized by the President of India आणि it was a very magical moment. आणि जेन्ना हांवें चेस स्टार्ट केलें म्हजे पप्पा म्हजी मम्मी सांगताली म्हाका की यू हॅव टू ट्राय टू गेट दीस अर्जुना अवॉर्ड. कारण तो एक असो वेगळोच एक अवॉर्ड आसा, व्हेरी प्रेस्टिजियस अवॉर्ड. सो जेन्ना डिक्लेअर जालो तो अवॉर्ड म्हाका आय वॉज एक्स्ट्रीमली हॅपी. आनी म्हजो कोच द्रोणाचार्य अवॉर्डी आसा. सो आय वॉज लायक मोर हॅपी टू बी हीज स्टुडंट एज अर्जुना अवॉर्डी. सो इट वॉज अ ग्रेट एक्सपिरियन्स. भक्ती ह्या फिल्डान म्हणजे बुद्धिबळ ह्या खेळा भितर बायलांचे तशें प्रमाण खूब कमी. तर जशें ज्योतिताईन सांगलें की बायलांच्या बुद्धीचेर खूब जोक्स जातात. तर अशें तुका केन्ना कोणी अशें उलयतना की तूं कशी ह्या क्षेत्रान तूं एक बायल मनीस अशें केन्ना जाणवलें तुका की कोणी अशें केन्ना उलोवन दाखयलें अशें. तशें डायरेक्ट कोणी उलोवना पण वेन आय वॉज स्मॉल. सो पयलीं तर इतले भुरगीं नाशिल्लीं आमच्या चेस फिल्डान. म्हणजे दे वर नॉट मेनी गर्ल्स हू यूज टू पार्टिसिपेट. सो माय पेरेंट्स मेड शुअर की मला ओपन क्षेत्रातच खेळायला मिळावं अशी. ते मी गोव्यातल्या किंवा इवन भारतातल्या प्रत्येक ओपन टुर्नामेंट्समध्ये खेळायचे चेस म्हणजे पुरुषांबरोबर. सो मला असं वाटलं की हा एकच उपाय आहे पुरुषांना हरवून दाखवायचं की वी हॅव दॅट पॉवर, वी हॅव दॅट सेल्फ कॉन्फिडन्स. हो आहे. आणि मला पण खूप चीड येते जर कोणी बायकांवरती किंवा असे जोक्स केले तर. त्यामुळे आणि काही ना काही कधीतरी मला वाटतं बायकाही काही याच्यासाठी त्याला रिस्पॉन्सिबल आहेत. म्हणजे त्यांना तेवढा कॉन्फिडन्स नसतो काही लोकांना. त्यामुळे मला वाटतं जर तुम्ही त्यांचे पॅशन किंवा त्यांचे जे आवडी आहेत त्या जोपासल्या तर तुम्हाला ऑटोमॅटिक तो कॉन्फिडन्स येईल. आणि
यू नो. हा आज खंयची बायलां सगळींच आज वेगवेगळ्या क्षेत्रांत वयर आसा. मे बी ती संख्येन कमी आसूं येता पूण गुणवत्तेन नक्कीच ती कमी ना ती. हे चेसचे जे गेम असतात ना, आता इंटरनॅशनल लेवलला तेवढाच तोडीचा माणूस असतो, त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की संपत नाही गेम. तो तास 2 तास 3 तास खूप लांबतात असे गेम. अशा वेळेला कोणत्या स्ट्रॅटेजीज आणि टेक्निक्स तू वापरतेस कॉन्सन्ट्रेशनसाठी स्वतःच्या, कारण ते बुद्धीला तुमचा तेवढा ताण येतोच ना, तर काय स्ट्रॅटेजीज आणि टेक्निक्स तुझ्या असतात अशा वेळेला? ओके, टेक्निक्स म्हणाल तर आम्हाला आधी एकदा खेळायला आम्ही बसलो की आम्ही एकमेकांशी बोलू शकत नाही, त्यामुळे ऑटोमॅटिक तो फोकस येतो. त्यात जेवढे आपण जास्त चांगल्या टुर्नामेंट्स खेळू तेवढे अपोनंट्सही स्ट्रॉंग असतात, त्यामुळे आमचा गेम 5 तासाहून जास्तही चालतो. जसा माझा एक सगळ्यात मोठा गेम चाललेला 7 तासाचा. सो त्यावेळेला ॲक्च्युली आपण जेवढे फोकस राहू तेवढे बाकीचे विचार येत नाहीत. आणि त्या टेक्निक्स म्हणजे त्या चेस मधल्या वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत. जसा अपोनंट विचार करत असतो त्या आपण आपल्या टेक्निक्स प्लॅन करायच्या की हे केलं तर काय, अशा पुढे 10 मूव्हजही आम्हाला विचार करावे लागतात. सो त्या प्रकारे आम्हाला टेक्निक्स वापरावे लागतात. पण एकाच ठिकाणी बसून राहणं हे शारीरिक पातळीवरती सुद्धा थोडं आव्हानात्मक असतं, 7 तास बसून राहणं, तर ते त्याच्यासाठीचं काही स्ट्रॅटेजी? राईट. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आणि हे मला खूप उशिरा म्हणजे खूप लोक सांगायचे की व्यायाम खूप महत्त्वाचा आहे, पण असं वाटायचं आम्हाला की आम्ही चेस खेळतो, बसून असतो, गरज काय आहे व्यायामाची. पण जेवढी तुमची मला वाटतं ब्रेन जेवढं ॲक्टिव्ह राहील तेवढी तुमची शारीरिकही तुम्ही तेवढे ॲक्टिव्ह राहाल. नाही तर आपल्याला आपलं शरीरच मदत करणार नाही एका ठिकाणी 5-6 तास बसायला. सो मी काही झालं तरी दिवसातून 1 तास व्यायामाला काही झालं तरी काढतेच. मग त्यात प्राणायाम बाकीचे व्यायाम असतात. त्यामुळे मला वाटतं की आणि फॉर एक्झाम्पल 2018मध्ये मी सलग 8 टुर्नामेंट खेळायला गेले होते युरोपमध्ये, आणि मला त्या व्यायामाच्यामुळे मला फायदा झाला. 8व्या टुर्नामेंटमध्ये मी माझं IM टायटल कंप्लीट केलं. सो मला वाटतं व्यायाम करणं फार महत्त्वाचं आहे. आणि केन्ना सिरियस तू एक बातमी बरयता पळय, कितलो वेळ जावं, 11 जावं 12 जावं, तू सगळें विसरता आनी तूं लक्ष तुज्या बातमेचेर आसता. सो मेंदू तुजो असो जाल्यार मग ती गोंयच्या सरकारान आनी गोंयच्या लोकांनी तुका कसो सपोर्ट केलो? गोव्याने खूप सपोर्ट केला नक्कीच मला. मी आता वयाच्या 2 वर्षापासून खेळते, चेस शिकले आणि आम्ही इथे आहोत. आणि आता नुकतंच लास्ट इयर मला आपल्या मुख्यमंत्री प्रमोद सावंतनी जॉबही ऑफर केलेला आहे ॲज अ स्पोर्ट्स पर्सन. सो आय होप तो लवकर सुरू झाला तर बाकीच्याही प्लेयर्सना मदत होईल त्याची. आणि स्पोर्ट्स अथॉरिटीनी म्हणजे मदत केली आहे. खूप कॅश अवॉर्ड्सही ते मेडल विनर्सना देतात. आणि ऑफकोर्स मी खूप भाग्यवान आहे ज्यावेळेला मला 2008मध्ये श्रीनिवास ढेंपूंनी स्पॉन्सरशिप दिली होती 2008 ते 2020. त्यामुळेच मी ॲक्च्युली भरपूर ट्रेनिंग आणि फॉरेनच्या टुर्नामेंट्स खेळू शकले. सो मला गोवेकरांनी खूप सपोर्ट केला आहे. मीडियावाल्यांनी तर मला म्हणजे प्रत्येकाच्या घरात नेऊन पोचवलं अक्षरशः. ते ज्या प्रकारे पब्लिसिटी देतात. सो आय एम रिअली थँकफुल टू एव्हरीबडी. ते सगळ्याच खेळान मेळटा अशें ना. फाटल्या कडेन आमचे कडेन हें आयिल्लें ती मुलगी कात्या कोतिन्यू, तेय खूब बरें खेळटा नॅशनल अवॉर्ड, पण ताका जशी पब्लिसिटी मेळूंक जाय आशिल्ली तशी ते म्हणटा की आपल्याक मेळूना. तेन्ना तूं खूब भाग्यवान आसा. मग ती हांव खेळटां बुद्धीबळ, आणि बुद्धीबळ खेळटा आसतना जो घोडो आसता त्या घोड्याची हांव सदांच भितां की केन्ना तो, तर तुका बुद्धीबळांतलो खंयचोय गूल तुका चड आवडटा? नाईस. म्हाका अपोनंटच्या घोड्याची भीती दिसता आणि म्हाका बिशप आवडटा. नाही सगळंच बुलेट तुका सगळं तुझ्योच सगळे म्हजे. हय हय. जशें तुमी सांगलें तुमी खूब टोर्नामेंट्स खेळ्ळ्यात. सो तुमकां जेन्ना म्हणजे चॅसाक तुमी खेळपाक लागले तेन्ना असो एक ओपोनंट आशिल्लो जाचे बरोबर तो गेम खेळपाक जाय आशिल्ली, ताका हरोवपाक जाय आशिल्लो, असो एक कोणी आशिल्लो आवडटो किंवा म्हणजे अशें तुमकां एक पयलीं पासून आशिल्लें हय हरोवपाक जाय आशिल्लें? हय तसे भरपूर आसात म्हजे अपोनंट्स, विशफूल अपोनंट्स. आणि हांव ल्हान आसतना हांव एका स्पेसिफीक प्लेयर्सचो स्टडी करतालें. लायक ही इज वर्ल्ड चॅम्पियन कार्पोव, एनाटोली कार्पोव. सो आय ऑलवेज वॉन्टेड टू एटलीस्ट मीट हिम, प्ले अ गेम विथ हिम. आणि देर वॉज वन टॉर्नामेंट इन चायना इन 2018. सो इट वॉज एशियन अंडर-18 आणि आय वॉज प्लेइंग माय लास्ट राऊंड. And if I win that round, I am going to get the gold medal. So that was the moment where I realized after winning की माझो कोणतरी गेम पळयता रावून, सायडीन रावून. So when I won the game, he wished me
and that gentleman was world champion Karpos. I was so happy, so delighted. हांव खेळू शकू ना त्याच्या बरोबर गेम, बट आय गॉट द गोल्ड मेडल फ्रॉम हिम, सो इट वॉज अ व्हेरी नाईस मोमेंट. तुझ्या घरात कितले भांगर आसा? भरपूर. फोटो पळयल्लो म्हाका दिसता ऑलिंपिकाचे प्रायम मिनिस्टर आयिल्लो तो खंयच्या हां भक्ती प्रायम मिनिस्टर आनी विश्वनाथ आनंद हां आनी तो फोटो पळोवन म्हाका इतलें बरें दिसलें. सर त्या वेळार तुका कितें दिसलें की प्रायम मिनिस्टराच्या बरोबर तुमी आसा आनी विश्वनाथ आनंद? दोघंही एक म्हणजे पॉझिटिव्हिटीचो एक स्त्रोत म्हणतात असे आसा दोगांय जाणां, आणि दॅट मोमेंट इन्स्पायर्ड एवरीबडी अलॉट, आणि आय वॉज हॅपी, व्हेरी ब्लेस्ड की म्हाका त्यांच्या बरोबर फ्रेमान रावन फोटो मेळ्ळो. आनी इट वॉज अ व्हेरी नायस मोमेंट, कारण आमची फर्स्ट टायम इंडियान ऑलिम्पियाड जाले, चेस ऑलिम्पियाड, आणि मोदीजी स्वता इनॉग्रेशन करपाक आयिल्ले थंय. सो इट वॉज अ हय, आणि आमची इंडिया टीम गॉट द ब्रॉन्झ मेडल फॉर द फर्स्ट टायम इन हिस्ट्री. सो एवरीथींग इट वॉज अ ओवरऑल व्हेरी नायस एक्सपिरियन्स. तरी तूं अजूनचे 5 जमनीर कशें म्हणजे 50 देश तूं फिरला, इतले गोल्ड मेडल तुका मेळ्ळे, अर्जून पुरस्कार, पण भक्तीक जर फोन करत किंवा भक्ती केन्ना केन्ना खूबदां संपदा फोन करता, कित्याक ते म्हणटा अजून हे भुरगे सकल रावपा खातीर कितें व्यायाम आसा किंवा कितें सांगप आसा? फट सांगिता तुका भक्ती, हांव खरेंच सांगता की तुका हांव ल्हानपणा पासून वळखता, शिकता पासून वळखता, खूब फावटी तुमगेर येता, पूण तुजें वागप आनी घरा येतकच तुजे बापूय आवय तुका एक चलये भशेनच ट्रिटमेंट दिता की अर्जून पुरस्कार किंवा ग्रँड मास्टर किंवा 50 देश फिरून आयिल्लो की घरभर ती प्रायज. मी केन्नाय म्हाका इच्छा ताजे डॉक्युमेंटरी करपाचें, पूण तेंच म्हाका मेळना. सो अशें आसतना मात ताज्या म्हणजे गर्वाचें न्ही इतलो कुस्कूट सुद्दां तें ना तुज्या आंगान. एक खरेंच म्हाका एज अ एक आवय आनी एज अ एक हे मनीस म्हणजे इतलें कौतूक दिसता. थँक्यू सो मच. कशें कर प्लीज सांग. म्हाका दिसता म्हजे पेरेंट्स हॅज प्लेड अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल. ते कितले सिंपल आसा, सो ऑटोमॅटिकली जशी तुमची कंपनी असता तशीच विचारसरणी वगैरे तशीच होते. सो आई बाबांचं नक्कीच त्यात मेन हे आहे, रोल आहे. आणि त्यातही माझे कोचही जे मेन द्रोणाचार्य अवॉर्डी आहेत आणि त्यांच्या मिसेस ज्या अर्जुन अवॉर्डी आहेत अनुपमा गोखले, त्या दोघांकडेही मी खूप म्हणजे लहान असल्यापासून वाढले. त्यामुळे हे सगळी जी अगदी प्रतिभावान म्हणजे लोक होती जी एवढी सिंपल आहेत, त्यांना बघूनच मे बी अशी झाली. खूपदा म्हाका दिले. म्हाका सांग की जेन्ना तूं बुद्धीबळ खेळपाक सुरवात केली, आमी कसलेय प्रत्येक समज जर काम करपाक वचत जाल्यार आमकां डिफिकल्टी ही खंय ना खंय येताचूच. तुका केन्ना अशी डिफिकल्टी एक तुजो मुमेंट आसतलो थंय तुका भरपूर डिफिकल्टी येयली पूण तुका तें करपाकूच जाय आशिल्लें, असो कितें मुमेंट बीन? अशी खूप डिफिकल्टीज म्हज्याय लायफान आयली. आणि मे बी फर्स्ट ऑफ ऑल इफ यू कन्सिडर चेस इन गोवा, जेन्ना हांवें स्टार्ट केले तेन्ना हार्डली सम 10 गर्ल्स यूज टू प्ले. सो जेव्हा आपल्याला एखादा रोल मॉडेल असतो समोर त्यावेळेला तो पाथ इझी जातो त्यांना फॉलो करायला, पण त्यावेळेला मी लहान असताना तसं कोणी नव्हतं गोव्यात. त्यामुळे ती एक डिफिकल्टी माझ्या पेरेंट्सनाही होती की आपल्या एकट्या मुलीला चेसमध्ये घालायचं आहे सगळं सोडून, कसं काय म्हणजे पुढे करिअर कसं होईल. पण जशी जशी पुढे आम्ही टुर्नामेंट्स खेळायला लागलो तशी सगळी लोकं आली जी मदत करणारी होती. त्यामुळे मी गोव्याची पहिली विमेन ग्रँड मास्टर झाले, पहिली अर्जुना अवॉर्डी झाले. त्यामुळे मला वाटतं डिफिकल्टी हे आपल्या आयुष्यात असतातच, कुठलंही क्षेत्र असू दे. त्यावर जर आपण आपला म्हणजे मनात आपल्या जी फॉर एक्झाम्पल माझ्यासाठी बुद्धिबळ हे एवढं महत्त्वाचं क्षेत्र आहे, ते पॅशनच आपल्याला पुढे जाण्यासाठी मदत करते. सो जेवढं आपण त्याच्यावरती 100% देऊ, ऑटोमॅटिक ती डिफिकल्टी न दिसता आपल्याला ती ऑपॉर्च्युनिटी दिसायला लागते. माझा तुका एक प्रश्न असा, तुझो पहिलो म्हणजे रोल मॉडेल कोण चेसांतलो? विश्वनाथन आनंद. आणि म्हाका सांग भक्ती, आमी सदी म्हणटा शतरंज के खिलाडी, सो बुद्धी सारकी जाय. जेन्ना तुजे सारके मनीस आमच्या फुड्यान बसता, खरें सांग तुका आमी विकिपिडिया सर्च केले आणि ते चॅक्स सुद्दां म्हणजे मेजले प्रत्यक्ष. सो आणि बुद्धीबळ अजून म्हाका खेळपाक कळना, पण खेळपाची खूब उमेद आहा. आणि जेन्ना तो विचार येता तेन्ना सदी तुजें तोंड येताच गोंयचें चेडूं म्हणून, मागीर सेकंडरी नॅशनल. म्हजो तुका प्रश्न, बुद्धीबळ खेळाक हाव वील यू डिस्क्रायब इट? आय थिंक इट्स अ नायस क्वेश्चन. डॉक्टर ताराश सिगबर्ड म्हणून चेस प्लेयर आशिल्लो, ही हॅड डिस्क्रायब्ड इट एज चेस इज जस्ट लाईक म्युझिक अँड आर्ट विच हॅज द पॉवर टू हील and make people happy. So similarly I feel the same. चेस खेळून चेस गेम्स पळोवन आमकां जितलो आनंद मेळटा न्ही तितलो म्हाका कशान दुसऱ्यान मेळना. सो इट हॅज बिकम अ वे ऑफ लायफ फॉर मी.
आनी भक्ती म्हजो लास्ट क्वेश्चन तुका चॅस सोडून भक्ती कुलकर्णीक कितें आवडटा आनी भक्ती कुलकर्णीचो डेली रुटीन कसो आसता? ॲक्च्युली फूल टाईम 10 hours चेस असता म्हजो डेली रुटीन. जेन्ना चेस नासता तेन्ना हांव टोर्नामेंटान आसता खेळटा आसता. सो इट्स ऑल अबाउट चेस, बट आय डू लायक सम अदर स्पोर्ट्स लायक टेबल टेनीस अँड आय लायक टू डू स्विमींग. आय लायक टू डू पेंटींग. पण ही सगळी नॉर्मल आवड आसा, म्हणजे हांव कितें ग्रेट बी काय करना त्यातून. जस्ट आवड आसा. पण पर्सनल लाईफ आणि चेस या दोन्हीचा जर संबंध साधायचा झाला तर चेसमुळे तुझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये काही बदल झालेले आहेत, तुझी पर्सनॅलिटी ग्रो होण्यासाठी काही तुला त्याची मदत झाली आहे, तर ते कसं डिस्क्राईब करशील? अच्छा, खूप सुंदर प्रश्न आहे हा. सो काही वर्षांपूर्वी जर बघितलं तर मी म्हणजे अशी खूप चिडचिडी होते आणि आपण जसे आहोत ना आपलं कॅरेक्टर चेसमध्ये दिसतं, कम्प्लिटली दिसतं. म्हणजे सो हो, म्हणजे मला राग यायचा मी हरले तर, किंवा काही छोट्या गोष्टी नाही झाल्या तर वाईट वाटायचं, इमिजिएट मी एक्सप्रेस करायचे. सो मला जाणवायला लागलं, आम्ही ज्या वेळेला कोचिंगमध्ये ॲनालाइज करायचो गेम, की आपलं कॅरेक्टरमध्ये येतं आहे. त्यामुळे मग मी ठरवलं की आपल्याला कॅरेक्टर थोडंसं चेंज करावं लागेल जर आपल्याला परफॉर्मन्स हवे असतील चेसमध्ये. आणि डेफिनेटली इट हेल्प्ड मी. आता मी जेवढं जमेल तेवढं शांत राहते, कमी बोलते, सो एनर्जी वाचवते चेससाठी. आणि बुद्धिबळामुळे भरपूर फायदे होतात, नॉट जस्ट फॉर चेस प्लेयर्स, पण मला तर वाटतं आता चेसिंग स्कूल्स खूप ठिकाणी सुरू झाले आहे, खूप वेगवेगळ्या देशांमध्ये. कॉन्सन्ट्रेशन वाढतं, मेमरी वाढते आणि आपण डिसिजन एक घेऊ शकतो. जी डिसिजन घ्यायची जी आपल्याला एक कला लागते ना, इमिजिएट, म्हणजे आम्हाला ठराविक वेळ दिलेला असतो गेम खेळताना. सो त्या ठराविक वेळेत आता 3-3 मिनटाचे गेम येतात. सो त्या 3 मिनटात आम्ही किती क्विक डिसिजन घेऊ, रिफ्लेक्सिस, त्यावरही खूप ठरतं. सो ओव्हरऑल पर्सनॅलिटी खूप डेव्हलपमेंट होण्यासाठी मदत होते चेसची, नक्कीच. भक्ती, बाकीच्या खेळांमध्ये बघ हे असते, वयाची एक पात्रता असते. शारीरिक खेळ म्हणजे ज्याला शारीरिक शक्ती लागणार आहे अशा खेळांमध्ये. तर बुद्धिबळासाठी अशी स्पर्धेसाठी म्हणून काही वयाची पात्रता वगैरे असं काही आहे की अमुक वयापर्यंतच तुम्ही भाग घेऊ शकता? कारण तो सगळा बुद्धीशी संबंधित आहे, त्यामुळे हा साहजिक पडलेला प्रश्न की अशी काही पात्रता आहे? तशी काही नाही आहे, पण आम्हाला लहानपणापासून म्हणजे एज ग्रुप टुर्नामेंट्स ठरलेले असतात. अंडर 7, 8, 9, 10 असे टिल 20. त्यानंतर एक नॅशनल होते टिल 25, त्यानंतर ओपन टुर्नामेंट. सो आम्ही कुठल्याही वयात आपण खेळू शकतो चेस. हे खूप चांगली गोष्ट आहे. इतकं हो, आणि तेवढा जास्त एक्सपिरियन्स. ॲथलीट असतात त्यांना तो एक मोठा प्रश्न असतो की आपली शारीरिक क्षमता टिकवून स्पर्धेमध्ये भाग घेणं, ते वय कठीण जातं, ते हे सगळं कठीण असतं. त्यामुळे भक्ती, तू खूप लहान वयात प्रवास करता, म्हणजे फॉरेनर रातभर प्रवास आणि हे एवढं सगळं जमवून मग ते त्याचा खेळावर काही परिणाम होतो का? म्हणजे एवढं धाव इकडे जा तिकडे जा, ती फ्लाईट पकड, परत सगळं हे कर, अशी कधी तारांबळ झाली आहे का? हो, ॲक्च्युली एकदा मला हो फ्लाईट्स तर खूपदा चुकल्या आहेत. आणि एकदा एक आठवण आठवते, मला वाटतं खूप लोकांना माहिती असेल कदाचित, पण मी परत शेअर करीन. सो 2010 माझं सिलेक्शन एशियन टुर्नामेंटसाठी झालं होतं. चायनातच होती ती टुर्नामेंट. आणि मला गोव्यातून दिल्लीतून चायनाला जायचं होतं फ्लाईटनी. तर ज्यावेळेला मी दिल्लीत पोचले तेव्हा माझी फ्लाईट चेंज करण्यासाठी धावपळ झाली आणि माझी बॅग दुसरा एक ट्रॅव्हलर घेऊन गेला. सेम दिसणारी बॅग होती माझी आणि त्याची. सो मी त्याची घेऊन गेले, पण नंतर कळलं ही माझी नाही. सो मला ती द्यावी लागली सिक्युरिटीला. पण मेन म्हणजे मला चायनाला विदाऊट माझे लगेज बॅग जावं लागलं. फक्त लॅपटॉप होता माझ्याजवळ. इट वॉज एन एशियन टुर्नामेंट. हो, पण मग म्हणजे इमिजिएट माझे सर होते तिकडे. सो त्यांनी इमिजिएट सांगितलं की हे बघ भक्ती, तू इथे कशाला आली आहेस टुर्नामेंट खेळायला, सो बी फोकस्ड ऑन दॅट. मग ती फुल टुर्नामेंट मी छान खेळले आणि चायनात जाऊन चायनीजनं हरवून गोल्ड मेडल जिंकले मी. सो इट वॉज व्हेरी इम्पॉर्टंट फॅक्ट. हो, बॅग. हो, नंतर बॅग मला मिळाली. जे घेऊन आले संजय प्रभुदेसाई, तेही आता माझे खूप म्हणजे ते मला मुलगीच मानतात. सो जे होतं ते चांगल्यासाठी होतं. प्रत्येक गोष्टीतून पॉझिटिव्ह पॉईंट घेतला पाहिजे. भक्ती, तू इतले भोवला, खूप भोवला, पूण सगळ्यात असं फनी मुमेंट असं तुका म्हणजे खंयसर अशें दिसलें की हांगासर बाबा एक म्हणजे तुका खूप हास्य अशें दिसलें जातलें? बिकॉज तो हे सारके बुद्धीचो खेळ न्हू, पूण असो एक मुमेंट आसतलो थंयसर फनियेस्ट गजाल घडल्या आनी तुमी भरपूर अशी वांगडा आसल्या बीन अशी कितें? हय, हांव एकदां दुबय गेल्लें टोर्नामेंट खेळपाक. सो आय वॉज लायक टोटली कॉन्सन्ट्रेटेड इन माय गेम, थिंकींग अबाउट वॉट टू डू नेक्स्ट.
आय वेंट टू द नियरेस्ट वॉशरूम. वेल कमिंग बॅक आय सिम्पली फॉगॉट की म्हजो बोर्ड खंयचो आसा एक्झॅक्टली, आनी आय वेंट अँड सेट टू द बोर्ड वेर आय हॅड प्लेड द सेम अपोनंट बट ऑन द प्रिवियस डे. सो म्हाका दिसलो होच म्हजो अपोनंट आयचो म्हणून हांव थंय वचून गेलें आनी बसलें थंय. सो ऑन द रॉंग बोर्ड. सो देन आय रिमेंबर्ड ओ दीस वॉज माय यस्टरडेज अपोनंट. सो दॅट वॉज लायक द फनियस्ट मोमेंट. म्हणजे इतले वी आर लायक टू मच कॅल्क्युलेटिंग ड्युरींग द टोर्नामेंट वी समटायम्स फॉरगेट वॉट वी आर डुईंग. की आतां इतले टोर्नामेंट्स खेळटा, खंयचो तुका मोस्ट चॅलेंजींग आनी टास्क टोर्नामेंट दिसलो? या तशें पळयल्यार सगळ्याच टोर्नामेंट सगळेच अपोनंट्स आर डिफिकल्ट. पण इन 2012 देर वॉज अ मोमेंट वेर आय वॉज प्लेइंग इन वर्ल्ड ज्युनियर इन पोलंड, आनी थंय म्हजी अपोनंट आशिल्ली फ्रॉम बल्गेरिया. हर नेम इज झिया झियोल्किना. सो शी वॉज एट दॅट पॉयंट व्हेरी टफ अपोनंट. म्हजो गेम 7 वरां चलो. दॅट वॉज माय लॉंगेस्ट गेम. आणि आय वन दॅट गेम अँड आय गॉट द 5th प्राइज इन द वर्ल्ड ज्युनियर. सो आय थिंक दॅट आय वूड डिस्क्राईब इट एज व्हेरी टफ टोर्नामेंट अँड अपोनंट फॉर मी इन दॅट टायम. तुमकां विश्वात आनंद असो उलोवंक मेळ्ळा? हय. कितें म्हणजे कितें चर्चा जाता? वेगळी जाता काय बुद्धिबळाचीच फक्त जाता? बुद्धिबळाची चर्चा असता वेन चेस प्लेयर्स मीट. आणि आय एम व्हेरी हॅपी व्हेरी लकी की आता आनंद सरान अकॅडमी ओपन केला, वाका चेस अकॅडमी, आणि आय एम वन ऑफ द स्टुडंट्स ऑफ हिज अकॅडमी. हय. सो म्हाका जेन्ना जाय तेन्ना हांव डेली इंटरॅक्शन बी करूं शकता आनंद सरा कडेन. सो इट्स अ व्हेरी फॉर्च्युनेट. म्हाका एक सांग की तुजो हो बुद्धिबळाच्या आमच्या गोंयकारा भुरग्यां खातीर कितें कॉन्ट्रिब्युशन? शिकयतले, क्लास घेतले, तांकां डेफिनेटली प्लॅन आसा? प्लॅन आसा आमचो तो तुजो उपयोग आमच्या गोंयकारांक भुरग्यांकूय जावंक जाय न्ही? करेक्ट. ना डेफिनेटली हांवें ऑलरेडी कोचिंग घेवपाक सुरू केला, ऑनलायन कोचिंग. आनी आफ्टर मे बी 3-4 years हांव प्लॅन करता एक अकॅडमी ओपन करपाची, एटलीस्ट ओपन ऑनलायन अकॅडमी वेर आय कॅन हेल्प in whatever way I can to go and kids. तुजें कितें आसा तें आतांच सांग. म्हणजे कोणी तरी आमकां स्पॉन्सर मेळूं येता, गव्हर्मेंट कितें करूं येता. आमच्या भुरग्या कडेन इतली बुद्धी आसा, ताका जाय तशें कोच मेळपाक जाय. सो तुजें आसा जाल्यार तूं तशें प्रपोजल तुवें दिवंकूय जाय. आतां खुबशे आमी एडवर्टिजमेंट पळयता आनी ते स्कूल स्टुडंट्स आसता न्ही किंवा मंद बुद्धीची भुरगीं आसता, तर अशें म्हणटात की मंद जे बुद्धीची भुरगीं आसतात तेंच्यांनी जर चॅस खेळत जाल्यार तेंची मेमरी वाडटा. कितपत खरें आसा? Definitely it is true. In fact, there is one player, he is a grandmaster from Czech Republic. तेजें नांव आसा डेविड नावारा. आणि एक्झॅक्टली आय डोंट नो वॉट दीस थिंग इज, ऑटिस्टीक ऑर स्पेशल चायल्ड इज, पण तो 2700+ तो रेटेड अँड ग्रँडमास्टर आसा. सो डेफिनेटली इट वील हेल्प अस बिकॉज इट्स फायनली अ ब्रेन गेम. सो इट वील डेफिनेटली हेल्प देम. आमी पळयलां की कोवीड टायमार भुरगीं चडशीं फोना कडेन म्हणजे उरलीं, आनी आतां तोच प्रश्न आसा की आवय भुरगीं जल्मली की फोन मागतात, कोणूच दुसरें म्हणजे फॉर एग्जाम्पल चॅस बी खेळपाक हें करना. सो अशा भुरग्यांक ह्या खेळान इंट्रस्ट हाडपाक कितें करपाची गरज आसा? हांव पळयता आतां ल्हान 1-2 वर्सांची जाली खावपाक सुद्दां दिता तेन्ना फोन जाय, तेंच्या फुडें स्क्रीन जाय. सो हय आनी प्राऊडली सांगतात सगळीं जाणां की पळय तो 1 वर्साचो पण ताका येता यूज करपाक फोन. सो इन अ वे इट इज अ गुड थिंग दॅट दे नो हाव टू यूज द टेक्नॉलॉजी, बट इट्स इम्पॉर्टंट हाव वॉट टू सी, वॉट टू यूज इट फॉर. सो म्हाका दिसता चेस रिलेटेड व्हिडियोज भरपूर आसात ऑन यूट्यूब. So instead of giving them some useless things like cartoon or something, तुम्ही चेस व्हिडिओज लावून दियात तांकां. बिगिनरसाठी भरपूर व्हिडिओज असतात. सो इफ यू नो मातशें तें अट्रॅक्शन निर्माण जालें न्ही तेंच्या भितर की दे वील पिक इट अप. चेसच्या संदर्भात म्हणजे प्लेयर, मग ते मेल असो फिमेल असो कोणीही, मिसकन्सेप्शन्स असे काय असतात लोकांचे असं तुला वाटतं की हे काय हे असंच आरामात वगैरे असं, तर ते काही कधी ऐकलेत का चेस प्लेयर्सच्या संदर्भातले मिसकन्सेप्शन्स? मेनली असेच असतात की हां अपोनंट जर मुलगी असेल तर आरामात हरवू, असे ज्या गप्पा चालतात मुलांच्यात त्यामुळे भरपूर चीड येते. पण हल्ली बघितलं तर मुली म्हणजे चेसमध्येच नाही तर इतर खूप क्षेत्रातही पुढे आहेत. सो इनफॅक्ट मी जेव्हा लहान होते 10 वर्षाची होते त्यावेळेला मी ओपन स्टेट टुर्नामेंट खेळलेले आणि पहिल्यांदा जिंकले होते. सो इट फर्स्ट टाईम कोणतरी मुलगी ओपन म्हणजे मुलांची टुर्नामेंट खेळून जिंकले. सो काही लोकांनी डायरेक्ट आम्हाला म्हटलं होतं की इट वॉज अ फ्लूक, ती जस्ट फ्लुकली लकीली जिंकली. त्यानंतर मी परत 2 वर्ष जिंकले म्हणजे कंटिन्युअस 3 वर्ष. सो मला वाटतं आपणही काही वेळेला जिद्दीने त्यावरती काहीतरी करायला पाहिजे.
दाखवायला की आम्ही कमी नाही आहोत, आम्ही ठरवलं तर काहीही करू शकतो. भक्ती, आपल्याकडे भारतात एक असं झालं आहे की क्रिकेटला जेवढी प्रसिद्धी मिळते तेवढी बाकीच्या खेळांना मिळत नाही. बुद्धिबळ तर त्यातल्या त्यात कमीच, म्हणजे जी प्रसिद्धी मिळायला पाहिजे तशी मिळत नाही. तर काय वाटतं तुला की काय, म्हणजे एक तर मानसिकता आहेच आहे, भारतीय मानसिकता त्याला जबाबदार आहेच आहे, पण काय केलं पाहिजे की त्यातनं बुद्धिबळाचा चांगला प्रसार होईल, प्रचार होईल आणि मुलींची पण संख्या वाढेल या सगळ्या क्षेत्रामध्ये? हा फार महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला आहे. कारण ॲक्च्युली कोविडच्या अगोदर बघितलं तर तेवढी बुद्धिबळाला प्रसिद्धी नव्हती, पण कोविडमुळे चेस हा मला वाटतं एकमेव गेम होता जो खेळला जात होता ऑनलाईन. आम्ही ट्रेनिंगही घेऊ शकत होतो ऑनलाईन, आणि त्यात आमच्या चेस ऑलिम्पियाड्स झाल्या, ऑनलाईन झाल्या, ऑफ द बोर्ड झाल्या, जिथे भारताने गोल्ड, सिल्वर, ब्रॉन्झ तिन्ही मेडल्स मिळवली. सो कोविडनंतर जो काही चेससाठी एक चेस बूम निर्माण झाला तो एकदमच मस्त आहे. आणि म्हणजे अशा काही यूट्यूब चॅनल्स होते त्यावेळेला जिथे 80,000 हजार लोक बघत होती ऑनलाईन येऊन. सो इट्स अ व्हेरी गुड थिंग. आणि मोदीजी स्वतःहून आले होते आमच्या इनॉग्रेशनला चेस ऑलिम्पियाडच्या. सो डेफिनेटली मला वाटतं आता आधीचं चेस आणि आत्ताच्या चेसमध्ये खूप फरक झाला आहे. आणि आता भरपूर इवन पेरेंट्सनाही वाटतं की आपली मुलं चेस त्यांना आलं पाहिजे, ॲटलिस्ट खेळले नाही तरी शिकलं पाहिजे. आणि अबाउट विमेन चेस मी सांगेन, अजूनही भारतातच नाही इवन इतर देशांमध्येही सुद्धा ओपन प्राईज आणि विमेनचा प्राईजमध्ये भरपूर फरक असतो. भरपूर म्हणजे 10%चाही हे नसतो. खूपच प्राइजेसमध्ये फरक असतो स्ट्रक्चरमध्ये. त्यामुळे मला वाटतं जर मुलींना जास्त अट्रॅक्ट करावं लागेल चेसमध्ये तर त्यासाठी त्यांना प्राइजेस दिली पाहिजेत. ॲटलिस्ट जेवढी तुम्ही मुलांना देता तेवढी दिलीच पाहिजेत, नाहीतर हो. पण अशी असमानता असता कामा नये खेळाच्या ठिकाणी. तुम्ही एक्झॅक्टली हो, खेळाडूही तेच खेळणारे आणि महिलाही तेच त्याच खेळणारे. हो. त्यामुळे पण आता आमच्या ऑल इंडिया चेस फेडरेशननी एक खूप छान पाऊल पुढे गेले की ॲटलिस्ट नॅशनलमध्ये ते दोन्ही प्राइजेस समान ठेवतात, मुलांनाही मुलींना. सो इट्स अ गुड स्टार्ट. भक्ती, तू खेळटाना अशें केन्ना जालां की तू खेळटा स्ट्रॅटेजी आहा पळय तुजी केन्ना की रॉंग जाली की मागीर तुका दिसलें अरे देवा आपूण रॉंग हें केलें, अशें केन्ना दिसलें तुका? हय. सो चेस प्लेयर्स हॅव टू बी गुड ॲक्टर्स टू. सो आमकां अशें कॉन्फिडंटली थंय दाखोवपाक आमी वी कॅनॉट अफोर्ड टू शो आर इमोशन्स की अरे हांवें चूक केली आतां कितें ताका कळ्ळें जाल्यार. सो इमिजिएटली आय गो आउट अँड चेंज माय मायंड अँड आय सीट बॅक की अपोनंटाक दिसपा जाय की वी आर स्टील इन द सेम पोस्चर कॉन्फिडंट सो दॅट दे शूड नॉट फील की हांवें चूक केला. आणि अशी खूप जाणां आसता जी मुद्दाम बरोबर मूव खेळून हांवें चूक केली अशी दाखयता. इट्स लायक अ ट्रॅप. समजा अपोनंटाक दिसलें हांवें चूक केला आणि म्हणून कितें खेळपाक गेलो जाल्यार ही वूड फॉल इन द ट्रॅप. सो वी हॅव टू बी व्हेरी स्मार्ट ओवर द बोर्ड टू. दर्शकांनो, आज आम्ही एक सुंदर अशा बुद्धिबळाच्या खेळाचे खूप अशी हांगा भासाभास जाली. आणि तातूंत भक्ती कुलकर्णी जे चली 50 देशांत वचून आपली त्याने बुद्धिबळाची जी एक झलक दाखयली आणि कितलीशीच बक्षिसां आणि ते अर्जून पुरस्कार कडेन पावले, ही आमकां खूप अभिमानाची आसा गजाल. म्हाका दिसता हो एपिसोड पळयतकच कितलीशींच भुरगीं तुकाय बी एप्रोच जातली की आमकां खेळपाक दी आणि आमकांय बरें दिसतलें. आणि इतलो वेळान तुका टायम ना, तुवें म्हाका 2-3दां सांगलें आपल्याक टायम ना, तरी आसतना म्हजे हट्टा आसान म्हणूं येता आज तूं आयलें. तुका सगळ्याच्या वतीन हांव देव बरें करूं म्हणटा. थँक्यू सो मच. म्हाकाय खूप आनंद जालो तुमच्या बरोबर सगळ्या गप्पा मारून. आणि आय विल बी व्हेरी हॅपी इफ ॲटलिस्ट 10 people कॅन थिंक अबाउट लर्निंग चेस. इट विल बी अ गुड सक्सेस.